आज एक बातमी प्रसिद्ध झाली आहे. त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे, की इलिगल मायनिंग संदर्भात सरकारनं चुकार खाण चालकांना नोटीस बजावली होती. त्यानुसार 300 कोटी रुपये त्यांच्याकडून वसूल केले जाणार होते. परंतु 100 कोटीही कसेबसे वसूल करण्यात आलेले नाही आहेत. म्हणजे 35% सुद्धा दंडाची रक्कम वसूल करण्यात राज्य सरकारला अपयश आलेलं आहे. आता ही वसुली निष्काळजीपणामुळे असं घडलंय, की सरकार इच्छुक नाहीये वसुली करायला, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. एवढ्यासाठी कारण त्याच्यावर खाण धोरण हे अवलंबून आहे. त्यामुळे या विषयावर मला बोललं पाहिजे आणि तुम्ही या विषयावर सजग झाला पाहिजे. प्रश्न आहे तो इलिगल मायनिंग म्हणून आपण एवढी बोंबाबोंब दिली. मनोहर पर्रीकरांनी ते विरोधी पक्षाचे नेते असताना या संदर्भात सभागृहाचा अहवाल तयार केला. त्याच्यामध्ये म्हटलं होतं की 35,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. त्यानंतर जेव्हा पर्रीकर सत्तेवर आले तेव्हा त्यांना उपरती झाले आणि त्यांनी म्हटलं की नाही 25,000 कोटी भ्रष्टाचार झालेला आहे. नंतर त्यांनी चार्टर्ड अकाउंटंटची एक टीम नेमली, त्यांनी इन्व्हेस्टिगेट केलं आणि त्यांनी म्हटलं की नाही 4,000 कोटी रुपये वसूल करण्यासाठी आहे. मी एका बाजूला शहा कमिशन अहवाल अत्यंत तटस्थ अहवाल देतो, खाण चालकांवर आरोप करतो आणि अहवाल देतो की गोव्यामध्ये 35,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झालेला आहे. एका बाजूला मोठा गजब करायचा. परवा तर मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी सतत आरोप केले विरोधी पक्षनेते मनोहर आपल्या दिगंबर कामत यांच्यावरती की त्यांनी भ्रष्टाचार केला, त्यांच्यामुळे खाण भ्रष्टाचार वाढला. दुर्दैवाने आजचं सरकार सुद्धा ज्या पद्धतीनं चालढकल करत आहे ना वसुली करण्यासाठी, 300 कोटी रुपये तुम्हाला वसुली करता येत नाही. जे खाण चालक जेव्हा खाण व्यवसाय ऐन भरामध्ये होता त्यावेळी 25,000 कोटी वर्षाकाठी कमावत होते. याच्यामधला कितीतरी टक्के निधी हा इलिगल मायनिंगमधून आलेला आहे. परवा जेव्हा 14 मिलियन टन जेव्हा कोर्टानं मान्यता दिली की तुम्ही तो काढून ठेवलेला माल काढा, त्यालाही जवळजवळ वर्षभर लागतं. याचा अर्थ नवीन उत्खनन ते झालेलं आहे असे आरोप होत आहेत. सो हे जे काही चाललेलं आहे ना ते अत्यंत वाईट आहे आणि अत्यंत वाईट एवढ्या खालच्या लेवलवरती आहे की राजकीय पक्ष, सत्ताधारी पक्ष आणि चुकार खाण चालक यांच्यामध्ये हा जो लागेबांधे हे अत्यंत स्पष्टपणे दिसत आहे. आणि अशा वेळी खाण महामंडळ राज्य सरकार स्थापन करणार अशा घोषणा केल्या जात आहेत, पण खाण महामंडळाचा निर्णय सतत लांबणीवर टाकलेला जातोय. त्याच्यानंतर तर असं इतकं आहे की कुठल्या खाण चालकांना जवळ घेणार सरकार. तर आता एवढं पुढं गेलेलं आहे की आता काही खाण अवलंबित तथाकथित खाण अवलंबित मी त्यांना म्हणतो त्यांना भेटायला येतात आणि ते म्हणतात की आम्हाला रोजगार नाही आहे. म्हणजे हे सगळं जे काही दुष्टचक्र आहे ना याच्यामध्ये चुकार खाण चालक जसे गुंतलेले आहेत तसं आपले राजकीय पक्ष काही नेतेही गुंतलेले आहेत. आणि मला असं वाटायला लागलं की कोणताही पक्ष सत्तेवर येऊ हे सगळे या चिखलामध्ये सगळे माखलेले राहणार आहेत आणि यावर आता लोकांना बोलावं लागणार आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत लोकांनी प्रश्न विचारला पाहिजे की तुम्ही हा जो काय खाण व्यवसाय तो स्वयंपोषक तत्वावरती उभा करणार की नाही. त्याच चुकार आणि भ्रष्ट खाण चालकांना त्याच पुन्हा खाणी चालवायला देणार का? की 25,000 कोटी जर राज्य सरकारला वर्षाकाठी मिळू लागल्या तर आपला कर नाहीसा होईल. राज्यावरती एवढं जे काही मोठं संकट आता वेगवेगळ्या प्रश्नांमध्ये घोंगावते ते अनेक प्रश्न दूर करता येतील. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्याची जी काही अर्थव्यवस्था आहे ते सुदृढ पायावरती उभी राहू शकेल. त्यामुळे मला वाटतं आता या खाणींच्या मुळालाच हात घालण्याची जबाबदारी आम्हा सर्वांवर आहे. पत्रकार आम्ही तुम्हाला दिशा दाखवणार आहोत. नागरिकांनी या संदर्भात आता पुढाकार घेऊन सरकारला आणि एकूणच राजकीय जे काही आपले वेगवेगळे पक्ष आहेत त्यांना प्रश्न विचारायला सुरू केलं पाहिजे.